नमस्कार, संगीतास क्रोशे आर्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत पॉपकॉर्न स्टिच फ्लॉवर. हे पहा किती छान दिसतंय. पॉपकॉर्न स्टिचमध्ये बनवलेलं असं फ्लॉवर आहे, फूल आहे. चला तर आपण स्टार्ट करू. सर्वप्रथम त्याला लागणारं साहित्य पाहू. 3 कलरची ऊल वापरली आहे. याच्यामध्ये मी लाईट पिंक कलर जो आहे तो सेंटरला वापरला आहे मी हा. त्यानंतर हा पर्पल कलर वापरला आहे आणि लाईट ग्रीन कलर. 2.5 mm चा क्रोशे हुक वापरला आहे मी. चला तर स्टार्ट करूया. स्टार्ट आपण मॅजिक सर्कलने करायची. मॅजिक सर्कल कसं बनवायचं असं दाखवते. हे दोराचं टोक इथे पकडायचं तर्जनीच्या बोटावर आणि हे मधलं बोट तिथून आपण असं दोरा खेचून इथे घ्यायचा. क्रोशे हुक घ्यायचा. जो क्रॉस दोरा आहे तिथून हा दोरा खेचून घ्यायचा. याच्या आधी ट्युटोरियलच्या व्हिडिओमध्ये मी सुद्धा बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे कसं बनवायचं ते तुम्ही पाहू शकता. माझ्या चॅनलवरती तुम्हाला ट्युटोरियलचे सगळे व्हिडिओ मिळून जातील. आता आपल्याला मॅजिक सर्कल बनवून झालेलं आहे. एक चेन घ्यायची आहे आणि या मॅजिक सर्कलमध्ये आपल्याला 8 सिंगल खांब घालायचे आहेत. 8 पाकळ्यांचं बनवणार आहोत. 8 पेटल्सचं आहे फ्लॉवर. 1 2 3 4 5 6 7 8 पेटल्स फ्लॉवर आहे. त्यामुळे आपण एक चेन घेतलेली आहे बनवून. एक चेन घेतल्यावर इथे 8 सिंगल खांब बनवणार आपण. 1 2 3 4 5 6 7 8. हे पहा, हा खालचा दोरा आहे तो खेचून घ्यायचा म्हणजे सगळे एकत्र होतील. 8 क्रोशे हुक घातले. 8 सिंगल खांब घातल्यानंतर पहिला जो सिंगल खांब आहे तिथे क्रोशे हुक टाकून आपण हे स्लिप स्टिच करून हे सर्कल बंद करून घ्यायचं आहे. एक चेन घेऊन दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्रावाला दोरा आपण कट करून टाकायचा आहे. आता आपल्याला पर्पल कलर जॉईन करायचा आहे. कुठल्याही एका सिंगल क्रोशेवरती आपण पर्पल कलर जॉईन करणार. हे पहा, थोडासा दोरा मागे ठेवून इथे हे असं जॉईन करून घ्यायचं आहे. हा इकडचा दोरा खेचून घ्यायचा आहे जेणेकरून हे घट्ट होऊन जाईल. आणि 4 चेन घ्यायच्यात आपण. 1 2 3 4 चेन घेऊन झाल्याच्या नंतर आपण ट्रिपल खांब घालायचे. ट्रिपल खांब म्हणजे सुईवरती 2 वेळा दोराचा वेढा घ्यायचा. त्याच टाक्यावरती जिथे आपण 4 चेन घेतले त्याच टाक्यावरती क्रोशे हुक घालून दोरा खेचून घ्यायचा. आता आपल्या सुईवरती 4 लूप आहेत. त्याच्यापैकी दोघांमधनं एकदा काढायचं, त्याच्या पुढच्या दोघांतनं एकदा काढायचं आणि उरलेल्या दोघांतनं एकदा, असं 3 वेळा हा ट्रिपल खांब बोलतात याला, तो बनवायचा आहे. असे 4 बनवायचे आपण, म्हणजे 4 खांबचा 1 आणि 4 ट्रिपल खांब असे म्हणून टोटल 5 खांब आपले या टाक्यावरती होतील. तीन झाले. अजून 2 बनवायचे आहेत. हे पहा, 4 चेनचा हा पहिला आणि त्याच्या पुढचे हे 4 ट्रिपल खांब, असे टोटल 5 खांब झालेत. आता हा दोरा सोडला आहे मी इथे आणि इथे चौथी चेन, हा जो 4 चेनचा खांब आहे त्याच्या चौथ्या चेनवरती क्रोशे हुक टाकून हा इकडचा दोरा खेचून घेणार आहे, म्हणजे पॉपकॉर्न स्टिच बनवून घेणार आहे. हा 5 ट्रिपल खांबचा पॉपकॉर्न स्टिच रेडी झाला आहे आपला. 3 चेनची स्पेस घ्यायची. 1 2 आणि 3. आणि पुढचा जो अगदी त्याच्या बाजूचा आहे, जो हा सिंगल खांब आहे, अगदी त्याच्या बाजूच्या सिंगल खांबमध्ये पुन्हा 5 ट्रिपल खांबचा पॉपकॉर्न स्टिच बनवायचा आहे. सेम
एक, त्याच टाक्यामध्ये हा दुसरा, तीन, चार, पाच। हा जो कट केलेला दोरा आहे हा या पुढच्या टाक्यामध्ये जेव्हा आपण पॉपकॉर्न स्टिच घालणार तेव्हा हाईड करायचा आहे तो। आता हा दुसरा पॉपकॉर्न स्टिच आहे, पहिल्या टाक्यावरती क्रोशा हुक टाकून पाचव्या टाक्यावरचा जो हा लूप आहे तो खेचून घ्यायचा आहे। आणि 3 चेनची स्पेस घ्यायची, 1 2 3, आणि पुन्हा पुढच्या टाक्यावरती आपण तिसरा पॉपकॉर्न स्टिच बनवायचा आहे। अशा पद्धतीने हे आपण पॉपकॉर्न स्टिच 5 ट्रिपल खांबचे पॉपकॉर्न स्टिच बनवून घेणार आहे। मी हे शेवटपर्यंत बनवून घेते, मग आपण पुढचं पाहू। हे 5 शेवटचा पॉपकॉर्न स्टिच सुद्धा आपण बनवून घेतलेला आहे। आता 3 चेनची स्पेस घ्यायची। 8 सिंगल खांब जे घातले होते आपण, ते 8 सिंगल खांबमध्ये बरोबर 8 पॉपकॉर्न स्टिच बनवलेत, 5 ट्रिपल खांबचे। 3 चेनची स्पेस घेऊन हा जो पहिला पॉपकॉर्न स्टिच बनवलेला त्याच्यावरती अगदी बरोबर इथे स्लिप स्टिच करायचे। 1 चेन घेऊन दोरा कट करून टाकायचा। हे पहा, असे हे पॉपकॉर्न स्टिच फ्लॉवर रेडी झालेले आहे। आता आपल्याला ह्या पेटल्स ज्या आहेत त्या बनवायच्या। ह्या पेटल्स आपण लाईट ग्रीन कलरमध्ये बनवलेले आहेत, ते बनवायला स्टार्ट करू आपण। कुठल्याही एका 3 चेनच्या स्पेसमध्ये दोरा जॉईन करायचा आहे आपल्याला। हे पहा, एक सिंगल नॉट बनवून घ्यायचे जेणेकरून हा फिक्स राहील। हा दोरा पण साइड बाय साइड आपल्याला हाईड करायचा आहे विणताना। ते 1 चेन घेऊन सिंगल खांब घालायचं। आता आपल्याला पेटल्स बनवायचे आहेत। इथे 3 चेनच्या स्पेसमध्ये वर्क असेल आपलं। पहिली पेटल असेल आपली ही सिंगल खांब, त्यानंतर एक हाफ डबल खांब, त्यानंतर 3 डबल खांब घालायचे, 1 2 आणि 3, पुन्हा रिवर्स हाफ डबल खांब घालायचा, 1 आणि 1 सिंगल खांब। असे टोटल 7 स्टिचेस झाले। सिंगल खांब, हाफ डबल खांब, 3 डबल खांब, त्यानंतर पुन्हा हाफ डबल खांब आणि 1 सिंगल खांब। पुढच्या 3 चेनच्या स्पेसमध्ये सुद्धा तसंच बनवायचं आहे आपण। सिंगल खांब, 1 हाफ डबल खांब, 3 डबल खांब, 1 2 आणि 3, पुन्हा हाफ डबल खांब रिवर्समध्ये आणि सिंगल खांब। हे अशा पद्धतीने पुढच्या प्रत्येक 3 चेनच्या स्पेसमध्ये आपल्याला वर्क करत जायचं आहे। सिंगल खांब, हाफ डबल खांब, 3 डबल खांब, पुन्हा हाफ डबल खांब आणि 1 सिंगल खांब। अशा पद्धतीने ह्या सगळ्या पॅटर्न्स आपल्याला बनवून घ्यायचे आहेत। या सगळ्या पॅटर्न्स बनवून घेते, मग आपण लास्टचं पाहू। मी हे कंप्लीट करून घेते। हे 5 सगळ्या पॅटर्न्स बनवून झालेले आहेत। आता
हा जो पहिला सिंगल खांब बनवला आहे, पहिली पेटल बनवताना त्या सिंगल खांबावरती क्रोशे हुक टाकून मी स्लिप स्टिच करून घेणार. म्हणजे तिसरं राऊंड आपलं कंप्लीट झालं आणि फ्लॉवरसुद्धा रेडी झालं. एक चेन घेऊन दोरा कट करणार. हा एक्स्ट्रावाला दोरा आहे, हा सुईच्या साहाय्याने हाईड करायचा या साईडला. स्टिचेसमधून हाईड करू शकता किंवा असं आतमध्ये घालू शकता इकडून. इनफ हाईड झाल्यावर हा कट करून टाकायचा एक्स्ट्रावाला. हा दोरा जो आहे सेंटरचा खेचून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्रावाला दोरा कट करायचा आहे. आणि फायनली रेडी झालेलं आहे आपलं पॉपकॉर्न स्टिचमधलं फ्लॉवर. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे पुढील नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये मिळून जातील. धन्यवाद.